अँड दे आर जस्ट ऑसम. म्हणजे तुका कळना मेथीची कडूसाण अशी ना. आणि द टेस्ट इज रियली व्हेरी व्हेरी नाईस. आय कॅनॉट एक्सप्रेस इट मोर ओवर दी कॅमेरा. करिअराची सुरुवात ही ॲज अ जर्नलिस्ट म्हणून झाली आणि टुडे आय एम बीइंग फीचर्ड बाय द चॅनल वेरीन म्हज्या करिअराची सुरुवातच झाली त्या चॅनला कडल्यान. Swamini Season 2 starts with exciting contests for all the beautiful ladies there. Participate in our contest and win super duper prizes. Watch the full episode only on Prudent Media.